नमस्कार मंडळी, मी दिगंबर नाईक शाही सफरमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक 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 स्वागत करतो। ही शाही सफर घेऊन जात असताना ना बऱ्याच असे वेगवेगळे शोध लागले मला। कोळशाची खाण म्हणू नका, सोन्याची म्हणू नका, दशावतारांची म्हणू नका, कीर्तनकारांची म्हणू नका, संगीतकारांची म्हणू नका, कलाकारांची म्हणू नका, भजनी बुवांची, डबल बारीवाल्यांची म्हणू नका, अशा वेगवेगळ्या खाणी सगळ्या आमच्या ह्या कोकणामध्ये ह्या खाणीने भरलेलं असं हे कोकण। ह्याच्यात आज मला एका वेगळ्याच खाणीचा शोध लागला आहे, पण तुम्ही कोणालाही सांगू नका। म्हणजे ह्या खाणीतलं जे सोनं आहे ना हे प्रत्येकाच्या घरात असतं। कदाचित आत्ता पण तुमच्या घरात ह्याच्यापैकी काही सोनं असात, पण नुसता थोडं थोडं सोनं घेण्यात काही मजा नाही ना। तुमका अख्खी खाण दाखवतोय, बघूची या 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 पटकन या या। हे बघा खटखटे लाडू, हे बघा एवढी पापडी आणि एवढे गाठी कधी बघलास? बघा, अरे बापरे, अरे हे बघा शेंगदाण्याचे लाडू, या या अजून भरपूर या। हे बघा खडके लाडू, ते स्वतः घेऊन उभे राहिले। सावंत साहेब नमस्कार। हा, माका असा कळला की तुमच्या पणजोबांचा हॉटेल होता, तुमच्या आजोबांचा हॉटेल होता, तुमच्या वडिलांचा हॉटेल होता, मग ती परंपरा तुमच्याकडे येली। म्हणजे साधारणपणे हॉटेलमध्ये आपण एक डबा असं ओततो आणि एक 25, 30, 50, 100 प्लेट भजी बनवतो, पण आता ह्या सगळ्या एवढा बनवताना तुमका किती डबे तेल ओतूचा लागता? सर्वसाधारणपणे आमचे ज्यावेळी आजोबा पणजोबा वगैरे गावात हॉटेल असतं ना, 2 ते 3 लिटर तेलामध्ये सगळं भजी म्हणा, वडी म्हणा किंवा फराळ बनवायचे। पण आता आम्हाला दिवसाला कमीत कमी एका वेळी 15 ते 18 डबे एका वेळी लागतात। हे दिवसाला साधारण 25-30 डबे तेल आम्हाला लागतं। बघा, आणि हे एवढ्या मोठ्या खाणीचे मालक, एक मराठी माणूस एवढी मोठी खाण उभी करू शकतो, ह्याच्यासारखं दुसरं कौतुक काय असेल? आणि तो मराठी माणूस जर मालवणी असात तर त्याच्यासारखे काय म्हणजे आनंदच नाही हो। बरं, दुसरा ह्यांचा वैशिष्ट्य असा की ह्यांच्याकडे लाडू बनवण्याची मशीन आहे, पण ती मशीन त्यांनी झाकून बंद करून ठेवली का? कारण त्या मशीनीतून जर आपण लाडू बनवले तर 2-3च माणसांना रोजगार मिळेल, म्हणून त्यांनी आणलेली मशीन बंद ठेवली आणि जवळजवळ आता त्यांच्याकडे 25 ते 30 लोकांना रोजगार मिळतो। म्हणजे साधारणपणे 25 ते 30 लोकांचं घर आमचे सावंत साहेब चालवत आहेत। म्हणजे व्यवसाय तर करतात, पण त्याच्याबरोबर त्यांनी सामाजिक बांधिलकी पण जिंकलेली आहे। सामाजिक बांधिलकी, अरे यांच्या नावातच आहे ते साबाजी, सामाजिक बांधिलकी जिंकणारे। एवढं मोठ्या व्यावसायिकाची तुम्ही पत्नी आता कसं वाटतं तुम्हाला? मी आता लग्न होऊन मला आता 20 वर्ष आली, त्यांच्यावर मी एकदम साथीला साथ देऊन मी काम करते। म्हणजे माझ्या या धंद्यामध्ये 70% ह्याचाच हिस्सा असतो। होय का? आणि ह्या धंद्यात पण ह्या काम करताना तुमका खूप आनंद होता ना? आनंद, काय कंटाळत? सकाळी उठल्यावर आता जा फॅक्टरीमध्ये जा, काम करण्याची खूप आवड। क्या बात आहे। म्हणजे एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, ह्या उदाहरण सत्य करून दाखवलात। सावंत साहेब अजून काय असत तर दाखवा बघूया। बुंदी लाडू, बुंदी लाडू आमच्या कोकणात कुठलाही कार्यक्रम असला, साखरपुडा असू दे, लग्न असू दे, बुंदी लाडू शिवाय सुरुवात होत नाही लाडूपासून। नाही, बुंदी लाडू असतील, काडी लाडू असतील, शेंगदाणा लाडू असतील, इथपर्यंत ठीक आहे। म्हणजे खटखटे लाडू असतील। येणारे पर्यटक लोक जे असतात, हा, कोकणात आल्यानंतर काय घेणार? तर कोकणात आल्यानंतर शेंगदाणा लाडू, मालवणी खाजा, सगळ्या प्रकारचे लाडू म्हणजे वगैरे, मालवणी खाजा असेल, सगळे लाडू असतील, पण एक वेगळ्या प्रकारचा लाडू कदाचित तुम्हाला माहित नसेल, दाखवतो या। हा बघा, हे पोह्यांचे लाडू। बघा, बुंदी लाडू, बुंदी लाडू, खटखटे लाडू, जत्रेतले खटखटे लाडू, शेव लाडू, शेव लाडू। आणि हे सगळं वैभव बघितल्यावर ना डोळ्याचं पारणं फिटतं। आता वैभव शब्द मी कशासाठी वापरलाय? कारण आमच्या प्रॉडक्टचं नावच आहे वैभव लक्ष्मी फूड प्रॉडक्ट। अरे बघा काय लिहिल्याने, स्वाद से दंग, वैभव लक्ष्मी के संग। काय टॅगलाईन आहे बघा। बघितलं ना आमच्या कोकणातली ही वेगवेगळ्या कोकणी मेव्याची खाण। त्यामुळे आता प्रत्येकाने इथे आल्यानंतर वैभव लक्ष्मी फूड प्रॉडक्टमध्ये यायचं, बाजारभावापेक्षा माफक दरात कोकणी मेवा घ्यायचा आणि त्याचा आस्वाद घ्यायचा। आता हे बघा, हे सगळे जे कामगार आहेत ते सगळे काम करत आहेत,
ह्या सगळ्या महिला आहेत आणि सावंत साहेबांनी ह्या पण दाखवून दिल्यानी की बाकीच्या ठिकाणी 33% आरक्षण आहे, पण आमच्या वैभवशाली फूड प्रॉडक्टमध्ये बहुतेक 50% आरक्षण आहे. सगळी बाहेर माणसात दिसतं 70% आहे. वा वा वा.